फ्रेंड्स, श्रीशाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेवड्याची शेंग कशी करायची पाहणार आहोत. साहित्य पाहूया. मी मसाला डब्बाच डायरेक्ट घेतलेला आहे फ्रेंड्स. आपण बघू शकता, हळद आहे, कांदा लसूण पावडर आहे, चटणी आहे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आहे, मोहरी, काळं तिखट आणि जिरे. आता आपण प्रमाणानुसार टाकूया. आपण कढई ठेवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. गरम व्हायला लागली आहे कढई. कढई थोडीशी गरम होऊ द्यायची. नंतर एक पळी तेल टाकायचं आहे. आपल्या प्रमाणानुसार घेऊ शकता तुम्ही तेल. नंतर घेवड्याची शेंग भाजून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे चव छान लागते. नंतर मोहरी जिरे टाकून घेवड्याची शेंग भाजून घ्यायची तेलामध्ये. पाहू शकता तुम्ही, मी हलवत आहे. थोडीफार नरम व्हायला लागली आहे घेवड्याची शेंग. मऊ पडली की नंतर पुढचं साहित्य टाकायचं, त्यामुळे जास्त पाण्यातली होत नाही, चवीला छान लागते. मीठ टाकलेलं आहे मी थोडंसं पाणी सुटण्यासाठी शेंगेला. नंतर काळं तिखट टाकते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. नंतर कांदा लसूण पावडर टाकते मी आणि चव छान लागते. 2 चमचे घेतलेला आहे. हळद थोडीशी हलवून घ्यायचं आहे फ्रेंड्स. नंतर थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून ठसका उठणार नाही, जो आपण काळं तिखट टाकलेलं आहे त्याचा. जास्त नाही टाकायचं, नाहीतर चव बिघडते फ्रेंड्स. आणि झाकून ठेवायचं, वाफ येऊ द्यायची. अगोदरच आपली शेंग शिजलेली आहे, पण नंतर मी कूट टाकून घेतलेलं आहे फ्रेंड्स, आणि एक वाफ येऊ दिलेली आहे. हलवून घ्यायचं आहे. आपली शेंग तयार आहे. थँक्यू फ्रेंड्स.